बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतिदिनाच्या निमित्ताने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या ठाण्यामध्ये बाळासाहेबांच्या अभिवादनाचे पोस्टर्स लावले गेलेत, तर अगदी त्याच्याच बाजूला ठाकरेंच्या शिवसेनेने सुद्धा पोस्टर झळकवत शिवसेनेच्या शिंदेंच्या शिवसेनेला टोमणे लगावलेत. तू लढला नाहीस तरी चालेल, परंतु तू विकला जाऊ नको, अशा आशयाचे पोस्टर्स लावून ठाकरे गटानं शिंदे गटाला टोमणा लगावलाय. त्यामुळे काल रात्री शिवतीर्थावरती शिंदेंची शिवसेना आणि ठाकरेंच्या कार्यकर्त्यांमध्ये राडाही पाहायला मिळाला. आणि यापुढची बातमी मेट्रो संदर्भातली. नागरिकांचं हित लक्षात घेऊन आणि त्यांची होत असलेली गैरसोय टाळण्यासाठी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी आजपासून मेट्रोची सेवा सुरू करण्याचे आदेश सिडकोला दिले आहेत. बेलापूर ते पेंधर या मार्गावरती मेट्रो धावेल. औपचारिकरित्या लोकार्पण सोहळा न करता मेट्रो प्रवासी सेवेचा प्रारंभ केला जाईल. या निर्णयामुळे नवी मुंबईकरांचं मेट्रो प्रवासाचं स्वप्न पूर्णत्वास येत आहे. आज दुपारी 3 वाजता पहिली मेट्रो धावणार आहे, तर रात्री 10 वाजता शेवटची मेट्रो असेल. या मेट्रो मार्गावरती 11 रेल्वे स्थानकं असून विशेषतः खारघर आणि तळोजामधल्या नागरिकांना याचा फायदा होईल. गेल्या 6 महिन्यांपासून मेट्रो रेल्वे उद्घाटनाच्या प्रतीक्षेत होती, मात्र पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची वेळ मिळत नसल्यामुळे अखेर मेट्रो सेवा सुरू करण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांकडनं सिडकोला दिले गेलेत. आणि बेलापूर मेट्रो स्थानकातनं आढावा घेतला आमचे प्रतिनिधी विनायक पाटील यांनी, आपण पाहूया. गेल्या 13 ते 14 वर्षापासून नवी मुंबईमध्ये मेट्रो रखडलेली होती, मात्र आता नवी मुंबईकरांचं मेट्रोचं स्वप्न आहे ते साकार होणार आहे. आणि आज दुपारी 3 वाजता आहे ते नवी मुंबईतली मेट्रो सुरू होणार आहे. मी सध्या आहे ते बेलापूर या ठिकाणच्या मेट्रो रेल्वे स्टेशनवरती, आणि याच ठिकाणावरून आहे ते दुपारी 3 वाजता ही मेट्रो सुटणार आहे. आपण जर पाहिलं तर बेलापूर ते तळोजा पेंधर या मार्गावरती ही मेट्रो धावणार आहे. आणि खारघर तळोजा पेंधर या भागामध्ये जी रहिवाशी आहे त्या रहिवाशांना या मेट्रोचा फायदा होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या मेट्रोचं उद्घाटन व्हावं अशा प्रकारचा प्रयत्न मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होता, मात्र 6 महिन्यापासून पंतप्रधानांची तारीख मिळत नसल्यामुळे अखेर आज शिडकोने ही मेट्रो सुरू करावी अशा प्रकारचे आदेश मुख्यमंत्र्यांनी काल दिलेले आहेत. आपण समोर पाहतो या ठिकाणी जे मेट्रो रेल्वे स्टेशनवरती 11 या ठिकाणी स्टेशन आहेत त्यांची नावं या ठिकाणी आहेत. बेलापूर टर्मिनल आहे, RBI कॉलनी आहे, बेलपाडा आहे, उत्सव चौक आहे, केंद्रीय विहार आहे, खारघर गाव, सेंट्रल पार्क, पेटपाडा, अमनदूत, पेठाली तळोजा आणि पेंधर असे 11 रेल्वे स्टेशन आहेत. त्या रेल्वे स्टेशनची ही नावं आहेत. आणि जर मेट्रोचं आपण दरपत्रक पाहिलं तर प्रत्येक रेल्वे स्टेशनला उतरण्यासाठी किती दरपत्रक आहे त्याची या ठिकाणी सूचीसुद्धा शिडकोने लावलेली आहे. 10 किलोमीटरच्या पुढे गेल्यानंतर आहे ते 40 रुपयाचा या ठिकाणी तिकीट लागणार आहे. पेंधर ते बेलापूर प्रवास करण्यासाठी 40 रुपये आहेत ते या मेट्रोला मोजावे लागणार आहेत. आणि या ठिकाणच्या नवी मुंबई परिवहन सेवेच्या AC बसपेक्षा हे तिकीट कमी असल्याचा दावा सिडकोच्या माध्यमातून केला जातोय. आणि आता आज दुपारी 3 वाजता ही मेट्रो सुटणार असून रात्री 10 वाजता शेवटची मेट्रो असणार आहे. आणि उद्यापासून पहाटे 6 वाजल्यापासून आहे ते रात्री 10 वाजल्यापर्यंत पेंधर ते बेलापूर अशी ही मेट्रो धावणार आहे. त्यामुळे आपण पाहतो की गेल्या अनेक वर्षापासून हा रखडलेला प्रकल्प आता मार्गी लागला असून आज या ठिकाणी याचा मुहूर्त होणार आहे. कॅमेरामन अरिंद बारगेसह विनायक पाटील, APP माझा, नवी मुंबई. आणि नवी मुंबई मेट्रोच्या मार्गामध्ये कोणकोणती स्थानकं आहेत आणि त्यांचे तिकीट दर कसे असतील ते सुद्धा पाहूया. बेलापूर टर्मिनल हे पहिलं स्थानक, त्यानंतर RBI कॉलनी, मग बेलपाडा, मग उत्सव चौक हे स्थानक आहे, केंद्रीय विहार पुढचं मेट्रो स्टेशन, त्यापुढचं स्थानक खारघर गाव, मग सेंट्रल पार्क, पेटपाडा, पुढचं मेट्रो स्थानक अमनदूत, त्यानंतर पेठाली तळोजा आणि या मेट्रो मार्गावरचं शेवटचं स्थानक आहे पेंधर. तर या मेट्रो मार्गाचे तिकीट दर कसे असतील? 2 किलोमीटरपर्यंतचं अंतर कापायचं असेल तर 10 रुपयांचं तिकीट, 2 किलोमीटर ते 4 किलोमीटरपर्यंतच्या अंतरासाठी 15 रुपयांचा दर, 4 ते 6 किलोमीटरच्या अंतरासाठी 20 रुपयांचं तिकीट, 6 ते 8 किलोमीटरच्या दरम्यान प्रवासासाठी 25 रुपयांचं तिकीट असेल, 8 ते 10 किलोमीटरसाठी 30 रुपये असा तिकीट दर आहे, तर 10 किलोमीटर किंवा त्यापेक्षा जास्त प्रवास करायचा असेल
तर तिकिटासाठी 40 रुपये आकारले जातील. एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट.